सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. स्विच बंद कर, स्विच बंद कर, स्विच बंद कर, हे स्विच बंद कर, सगळे बंद कर, बंद कर. पाणी घेऊन या, पाणी घेऊन या, पाणी घेऊन या. हे फायरला फोन कर, फायरला फोन कर, फायरला फोन कर, फायरला फोन कर, फाईल जाळ लागलाय. हे फोन कर, हे आग लागली, आग. हे खाली सांग, आग लागली. ए, पाणी गेली. अरे ही कर, मी स्विच बंद कर. अरे खाली खाली ती मेसेज दे. ए पाणी नको, पाणी नको. स्विच बंद कर, स्विच बंद कर, स्विच बंद कर, हे स्विच बंद कर, सगळे बंद कर, बंद कर. पाणी घेऊन या, पाणी घेऊन या, पाणी घेऊन या. हे फायरला फोन कर, फायरला फोन कर, फायरला फोन कर, फायरला फोन कर, फाईल जाळ लागलाय. हे फोन कर, हे आग लागली, आग. हे खाली सांग, आग लागली. ए, पाणी गेली. अरे ही कर, मी स्विच बंद कर. अरे खाली खाली ती मेसेज दे. हे पाणी नको,